हे बघा की जेव्हा या आंदोलनाला सुरुवात झाली 28 ऑगस्ट आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्री त्यांचे उपोषण सोडायला गेले आणि आधी सुरुवातीला त्यांची जी मागणी होती की ती मराठवाडा विभागातील मराठा जातीच्या लोकांची कागदपत्र तपासून ज्यांच्या कागदपत्रावर कुणबी नोंद असेल त्यांना कुणब्यांचे प्रमाणपत्र देण्यात यावे आणि पर्यायाने त्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र देऊन ओबीसीमध्ये त्यांचा समावेश करणार. परंतु ज्या दिवशी माननीय मुख्यमंत्री त्यांचं उपोषण सोडायला गेले आणि लगेच त्यांनी मागणी बदलली आणि सांगितलं की नाही नाही नाही, सरसकट पूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देण्यात यावी आणि सर्वांना ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावं, ही मागणी ज्या दिवशी पुढे आली त्या दिवशी मग राष्ट्रीय ओबीसी महासंघांनी या आंदोलनामध्ये उडी घेतली आणि आम्ही राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या बॅनरखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन सुरू केलं आणि आमच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या त्याच्यामध्ये पहिली मागणी ही होती की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देता कामा नये, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. ज्याप्रमाणे बिहार राज्यामध्ये ओबीसीची जातन्याय जनगणना झाली त्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये ओबीसीची जातन्याय जनगणना करण्यात यावी. महाराष्ट्र राज्यामध्ये ओबीसी समाजाकरता एकही हॉस्टेल नाही, सरकारने जे आम्हाला मान्य केलं होतं ते 72 हॉस्टेल लवकरात लवकर सुरू करण्यात यावे. ओबीसी समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी, कारण 7200 विद्यार्थी पुरे होणार नव्हते, स्वाधार योजना सुरू करण्यात यावी. काही अभ्यासक्रमाला स्कॉलरशिप लागू नाही ती स्कॉलरशिप लागू करण्यात यावी. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमात ओबीसीचा समावेश करण्यात यावा. ओबीसी संवर्गातील विद्यार्थ्यांना काही ठिकाणी 2-2 अटी टाकलेल्या आहेत की नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र पाहिजे आणि 8 लाख रुपयाचे खाली उत्पन्न आहे ते पण प्रमाणपत्र पाहिजे. त्यापैकी 8 लाख रुपयाची उत्पन्नाची मर्यादा रद्द करून फक्त नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र ज्यांच्याकडे आहे त्यांना ओबीसी संवर्गाच्या सर्व सोयी आणि सवलती देण्यात याव्या. महाज्योती या संस्थेला सारथी बाल्टीप्रमाणे निधी देण्यात यावा आणि महाज्योतीचं कार्यालय हे नागपूरमध्ये असल्यामुळे नागपूरला एक प्रशस्त प्रशासकीय इमारत बांधण्याकरता सुद्धा निधी देण्यात यावा आणि अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही तो संघर्ष केला. संघर्ष चालला, आपण सर्व त्याचे विटनेस आहात. मोर्चे झाले, आमरण उपोषण चंद्रपूरला आमच्या कार्यकर्त्यांनी आमच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, खामगाव, जालना, तिकडे शहापूर, ठाणे, पालघर असे अनेक ठिकाणी भव्य हजारो लाखो लोकांचे मोर्चे निघाले आणि ही सर्व प्रक्रिया झाल्यावर 29 सप्टेंबरला सरकारने आम्हाला चर्चेकरता बोलावलं आणि चर्चा 3 तास चर्चा झाली आणि या 3 तासाच्या चर्चेनंतर हे जे लेखी सरकारने आम्हाला त्यावेळेस दिलं पूर्ण 15 मुद्द्यावरती ते या आपल्यासमोर या ठिकाणी आहे. आणि सरकारने आम्हाला काय सांगितलं, जशी पहिली मागणी आमची होती मराठा समाजातील व्यक्तींना कोणत्याही परिस्थितीत सरसकट कुणबी जातीचे प्रमाणपत्र देऊ नये आणि ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण देऊ नये. सरकारने आम्हाला लिखित दिलं होतं की ओबीसी प्रवर्गाच्या आरक्षणाला कोणताही धक्का लावण्यात येणार नाही, तसेच कुणबी जात प्रमाणपत्र देताना आवश्यक त्या जुन्या नोंदी तपासून जात प्रमाणपत्र देण्यात येईल, म्हणजे सरसकट देण्यात येणार नाही. बिहार राज्याच्या धर्तीवर त्याच्याकरता सुद्धा त्यांनी म्हणलं की यासाठी अभ्यास करून कार्यपद्धती निश्चित करण्यात येईल. त्याच्यानंतर 72 वसतिगृह तातडीने सुरू करण्यात यावे, त्यावेळी त्यांनी सुरू करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि आधी फक्त ते प्रोफेशनल पोरांसाठी होतं, व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी. आम्ही मागणी केली होती की व्यावसायिक आणि अव्यावसायिक दोन्ही अभ्यासक्रमाकरते. मी आपल्याला या माध्यमातून सांगतो की परवाच जाहिरात आली
आणि विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांचा हॉस्टेलमध्ये प्रवेशाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. 30 मार्चपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे आणि 30 मार्चनंतर ज्या पोरांना हॉस्टेलमध्ये प्रवेश मिळणार नाही त्यांच्याकरता स्वाधार योजनेची जाहिरातसुद्धा सरकार देणार आहे. कारण ज्यांना वसतिगृहात प्रवेश मिळणार नाही त्यांनाच स्वाधार योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि म्हणून वसतिगृहामध्ये किती ॲडमिशन मिळतात सरकार ती प्रक्रिया पूर्ण झाल्यावर स्वाधार योजनेचासुद्धा जीआर सरकार काढणार आहे. आम्ही काही अभ्यासक्रमाला स्कॉलरशिप नव्हती ते लागू करण्याचं आम्हाला सरकारीकडं त्याचासुद्धा शासन निर्णय मिळालेला आहे. ती स्कॉलरशिप त्या त्या अभ्यासक्रमाला लागू झालेली आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमा या योजनेत ओबीसीचा समावेश नव्हता तो ओबीसी समावेश झालेला आहे आणि त्याचासुद्धा जीआर निघालेला आहे. महाज्योती या संस्थेला 350 कोटी रुपयाचा निधी सरकारने या 23-24 या वर्षाकरता दिलेला आहे. आणि नागपूरला जी प्रशासकीय इमारतीचा आम्ही मागणी केली होती त्याकरता 101 कोटी रुपये करून त्याचासुद्धा शासन निर्णय आम्हाला मिळालेला आहे. अशा प्रकारे सरकारने आम्हाला जे जे आश्वासन दिलं होतं लेखी स्वरूपात ते मॅक्झिमम पूर्ण केलेलं आहे. 1-2 मुद्दे जे राहिलेले आहेत त्याच्यातला प्रमुख मुद्दा राहिलेला आहे की बिहार राज्यामध्ये ज्याप्रमाणे सर्व जातींची जातनिहाय जनगणना करण्यात आली त्याच धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये सुद्धा जातनिहाय जनगणना करून आकडेवारी प्रसिद्ध करण्यात यावी. परवासुद्धा मी माननीय उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन ही मागणी आग्रहाने लावून धरली की सर याच्या लवकरात लवकर याची अंमलबजावणी करावी. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तो आता आमचा विचाराधीन आहे आणि लवकरात लवकर त्याच्यातनं सुद्धा मार्ग निघून ती सुद्धा मागणी तुमची पूर्ण करण्यात येईल. अशा प्रकारे ओबीसीचे जे जे प्रश्न होते 1-2 प्रश्न पुन्हा राहिलेले आहे. फ्रीशिप आणि याचा नॉन क्रिमिनल 8 लाखाचा जीआर निघाला असं ते म्हणाले परंतु माझ्या हातात अजून आलेला नाही त्या जीआरच्या मी प्रतीक्षेत आहो. सर्वच सरकारने आम्हाला न्याय दिलेला आहे. ज्या 1-2 प्रलंबित मागण्या आहे आम्हाला एवढं मान्य आहे की एकदा सरकारने आश्वासन दिल्यानंतर मागण्या एका दिवसामध्ये पूर्ण होत नाही त्याला काही वेळ लागत असतो सरकारला तो वेळ द्यावा लागतो परंतु त्याची वारंवार पाठपुरावा करावा लागतो. ते पाठपुरावा करण्याची प्रक्रिया आमची सुरू आहे. माडा आणि सिडकोमध्ये ओबीसीला आरक्षण नाही त्याचीसुद्धा मागणी आम्ही केलेली आहे. ते सुद्धा पूर्ण करण्याचं आश्वासन माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिलेलं आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ओबीसीच्या मागण्यांबद्दल नेहमी सकारात्मक असतात आणि त्या पूर्ण करण्याकरता आम्हाला समर्थन देत असतात साथ देत असतात. त्याला प्रशासकीय कामाला जी वेळ लागते ती वेळ आम्ही सरकारला देत असतो आणि त्याच्यामुळे आमच्या मागण्या सहानुभूतीपूर्वक सरकार पूर्ण करीत असते. एक जे महत्त्वाची मागणी होती की सरसकट कुंड्यांचे प्रमाणपत्र देणार नाही आणि मी दाव्याने सांगतो आजही आपल्या माध्यमातून पूर्ण जनतेला हे सुद्धा सरकारने सुरू केलेलं नाही. वारंवार आंदोलनकर्त्यांकडनं एका आकड्याचा उल्लेख केला जातो की 54 लाख नोंदी सापडल्या आणि त्याच्यामुळे 40 लाख लोकांना प्रमाणपत्र दिले आणि म्हणून 1.5 कोटी 2 कोटी मराठा समाजाला कुणबी जातीची प्रमाणपत्र मिळाली आणि आता सगळ्या सोयऱ्यांचा जीआर लागू झाल्याबरोबर त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना मिळून सर्वच मराठा समाजाला कुणब्यांची म्हणजेच ओबीसीची प्रमाणपत्र मिळेल अशा प्रकारचं वारंवार सांगितले जाते आणि वारंवार आम्हालासुद्धा ओबीसी समाजातील पदाधिकाऱ्यांकडनं कार्यकर्त्यांकडनं समाज बांधवांकडनं विचारणा केली जाते की बा याच्यामध्ये तथ्य काय आहे. ते तथ्य आपल्या माध्यमातून मी पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडू इच्छितो की ह्या ज्या 57 लाख 41,241 नोंदी सापडल्या ह्या 1967 पूर्वीच्या आहे. नवीन नोंदी नाही आहे आणि त्याच्यापैकी 38,97,391 ही प्रमाणपत्र निर्गमित केली ही सुद्धा 1967 ते 2023 या कालावधीमध्ये निर्गमित केलेल्या आहे. या प्रमाणपत्राचा आणि आंदोलनाचा काहीही संबंध नाही का. आता आंदोलन सुरू झाल्यानंतर म्हणजे 24 ऑक्टोबर 2023 नंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
1,71,100 नवीन प्रमाणपत्र दिले. आता हे 1,71,100 जे नवीन प्रमाणपत्र दिले आंदोलनानंतर, ही सुद्धा काही नवीन नोंदी सापडलेली नाही आहे. पद्धत अशी आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मुलगा किंवा नातू, मुलगी किंवा नात ही 10वा वर्ग पास होते तेव्हा त्याला त्या मुलाचं किंवा नात्याचं प्रमाणपत्र काढावं लागतं. माझ्याकडे जुनंच प्रमाणपत्र आहे, पण आता माझा मुलगा जर 10वा वर्ग पास झाला तर मला त्याचं प्रमाणपत्र आज काढावं लागते, माझ्या मुलीचं आज काढा. अशा पद्धतीने काढलेली ही प्रमाणपत्राची संख्या आहे. कारण या 1,71,000 जर आपण अभ्यास केला तर याच्यामध्ये 42,13,55,000 हे फक्त आमच्या 11 जिल्ह्यातले आहे विदर्भातले, आणि या 11 जिल्ह्यामध्ये फक्त कुणबी आहेत ते परंपरागत आहे, आजचे नाही आहे. आम्ही जर कोकणाचा विचार केला तर तिथे 19,000 नवीन प्रमाणपत्र दिलेले आहे, ते सर्व जुन्याच नोंदीचे आहे. त्यांच्या पाल्यांनी घेतलेले हे प्रमाणपत्र असावे. पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर हा जो मराठा व्यापक पट्टा आहे, या पट्ट्यामध्ये फक्त 4,873 नवीन प्रमाणपत्र दिलेले आहे 24 ऑक्टोबर नंतर. आता याच्यामध्ये सुद्धा कंटिन्युएशनमधूनच आलेले असतील, कारण नवीन नोंदी किती, नाशिकमध्ये 70,771, अशा प्रकारे. आणि फक्त मराठवाड्यामध्ये, ज्याला आपण छत्रपती संभाजीनगर विभाग म्हणतो, ज्याच्यात 8 जिल्हे आहे, त्या 8 जिल्ह्यामध्ये 20,927 नवीन प्रमाणपत्र दिलेले आहे. याच्यामध्ये होऊ शकते की 10,000 नवीन नोंदी असतील आणि त्यांना प्रमाणपत्र दिले असतील. सुरुवातीपासून राष्ट्रीय ओबीसी महासंघाची आणि ओबीसी समाजाची, ओबीसी नेत्यांची एक प्रमुख भूमिका आपण लक्षात ठेवू. का आम्ही नेहमी म्हटलं की ज्यांच्या नोंदी सापडल्या, ज्या लीगल नोंदी आहे, त्यांना आमचा विरोध नाही. कारण तो कायदा आजच अस्तित्वात आहे की ज्याचे वडील, आजोबा किंवा पंजोबा यांच्या महसुली किंवा शैक्षणिक दस्तऐवजावर कुणबी जातीची नोंद असेल तर त्या व्यक्तीला कुणबी जातीचं म्हणजेच पर्याने ओबीसीचं प्रमाणपत्र घेण्याचा अधिकार आहे. नाही, खरं म्हणजे असं आहे की परवाची माननीय जरांगे पाटील साहेबांची जी प्रेस या संपूर्ण महाराष्ट्राने बघितली, आणि त्या प्रेसच्या माध्यमातून त्यांनी आपल्या ज्याला शब्द मी म्हणेल उद्रेक भावना व्यक्त केल्या, आणि या राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांवरही दोष लावले, तिघांनाही आरोपीच्या पिंजऱ्यात ठेवलं. आणि सर्वात जास्त अतिरिक्त म्हणजे असं झालं की उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याविषयी ते एवढ्या खालच्या स्तरावरती बोलले की या फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची भाषा सामान्य आंदोलनकर्ता किंवा कार्यकर्ता बोलू शकत नाही. संविधानिक पदावर बसलेल्या एखाद्या व्यक्तीची जात काढणं या धर्मनिरपेक्ष राज्यामध्ये किंवा देशामध्ये ही कायद्याला धरून नसते, आणि म्हणून अशा प्रकारचे आरोप करून आता आंदोलनकर्ते आणि सरकार याच्यामधला संघर्ष सुरू झालेला दिसून येतो आहे. की कालपर्यंत एवढे शांततेने समाजाचं आंदोलन सुरू होतं, समाजाला न्याय मिळत होतं, सरकार सकारात्मक दृष्टीने त्यांच्या प्रत्येक मागणीकडे लक्ष देऊन होतो, प्रतिसाद तशा प्रकारे मिळत होता, आणि कदाचित प्रतिसाद मिळत असल्यामुळे कुठंतरी काय घडलं माहीत नाही, पण अचानक हा जो पवित्रा दळांगे पाटील साहेबांनी घेतला तो खरंच निंदनीय आहे, समर्थनीय नाही आहे. अशा प्रकारची भाषा वक्तव्य कुठल्याही आंदोलनकर्त्यांनी, जे कुठलं सरकार असेल, त्या सरकारच्या मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या विरोधात करू नये, हे सर्वांनी लक्षात ठेवायला पाहिजे.